सुंदर अशी गाडी 21 मध्ये पळाली. सुंदर आणि पाटील शेठची गाडी. गझनी ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस झाले ते मालकाकडूनच घ्यायचंय. अनिस काजी यांच्याकडून 50 वाली गाडी मला गाड्या झुपा गाड्या सुटल्या. 23 सुटला या मैदानातील. हाय जानबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला मानाचा मिरडेकरांचा मैदानी मैदानातील 23 पळतोय. 23 मध्ये चिखलाचे गोळे आणि त्यांना आकार द्यायचं काम चालू आहे. त्यांना मोठे वस्ताद लाभलेले आहेत आणि शेवटच्या क्षणाला बाला ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. अशा गट क्रमांक 23 आणि निकाला तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी स्वप्नील भैया यांचा लाडका रणतुंगा तळेगाव या गाडीचा 1 नंबरला विजयबल गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली आता मथुरची गाडी. गाडी सेमीसाठी पात्र केली बाला ड्रायव्हरनं. महाराष्ट्र पोलीस